विश्व मराठी संमेलनाच्या कथाकट्टा या उपक्रमात मी डॉक्टर नितीन बळवल्ली, वाशी, नवी मुंबई एक कथा सादर करीत आहे. कथेचं नाव आहे समांतर अथवा ब्लू व्हेल. प्रचंड रहदारीचे 5 रस्ते जिथे मिळत होते तिथे ती बाग होती. तसं पाहिलं तर त्या बागेमध्ये खास वैशिष्ट्यपूर्ण असं काहीच नव्हतं, पण माझ्या तरुण वयापासून कधीमधी मी इथे येत असे. कंपनीमधून सुटल्यावर स्टेशनकडे जाताना या बागेला वळसा घालूनच जावे लागत असे. थोडीशी हिरवळ, छोट्या छोट्या आपलेल्या वाटा, त्यांना लागून असलेली चिनी माती, चिनी गुलाबाची छोटी झुडपं, कंपाऊंडला लागून काही झाडे, मुलांना खेळण्यासाठी वाळू टाकलेला चौकोन, त्यात एक घसरगुंडी आणि 2-3 झोपाळे, त्यातील एखादा बऱ्याचदा तुटलेला, एक पिंपळ, त्याला बांधलेला पार, सिमेंटची 4-5 बाकडी कोणाच्या तरी स्मरणार्थ, त्यावरची अक्षरे आणि स्मरण हे दोन्ही पुसट झाले होते. हल्ली तर बागेची रयाच गेली होती. पूर्वी झाडे टवटवीत होती. एक माळी मोठासा पाईप घेऊन झाडांना पाणी घालताना दिसत असे. संध्याकाळी ठराविक वेळी शाळेतल्या मुलांना घेऊन आया येत असत. कोपऱ्यातल्या बाकड्यावर एखादे जोडपे एकमेकांना खेटून बसलेले दिसत असे. पारावर एखाद्या ग्रामस्थ मंडळाची मीटिंग चालू असे. मलाई कुल्फी गंडेरीवाला हाळी देता देता गिराईक खेळत असे. माझ्यासारखे काही ही मजा बघत घटका 2 घटका इथे टेकत असत. गिरण गावातील घाई गर्दीच्या आणि कोलाहलाच्या वातावरणात 2 घटका निवांतपणे घालवण्याचे एक बेट होते. त्या निवांतपणाच्या ओढीने झपाझप पावले टाकत मी बागेकडे चाललो होतो. मनातली घुसमट फार वाढली की मन त्या बागेकडे ओढ घेत असे. कंपनीत असताना महिन्यातून किमान 2-3 वेळा तरी मी इथे येऊन टेकत असे. कामाच्या कटकटी, प्रापंचिक काळजी असल्यास इथे घटकाभर टेकल्याने एखादी वाऱ्याची झुळूक मनाला शांत करीत असे. आता कंपनी बंद पडल्याला इतकी वर्ष झाली तरी 2-3 महिन्यात माझी एखादी फेरी असेच. कंपनीतला तो प्रदीर्घ संप आणि नंतरची टाळेबंदी याच्या दरम्यान या पारावर कामगारांच्या बैठका आणि आपापसातल्या चर्चा होत. कंपनी बंद पडल्यावर देखील काही जुने सोबती ठरवून या बागेत भेटत पोटात साठलेले ओठावर येत असे. एक एक करून गिरण्या आणि कारखाने बंद पडत गेले. उंच टॉवर, चकचकीत मॉल, शोरूम यांनी हा परिसर भरून गेला. फॅशनेबल कपड्यातली झकपक माणसे दिसू लागली. मोठे वाटणारे रस्ते सुद्धा चिंचोळे भासू लागले. मध्येच एखादी जुनी चाळ धापा टाकीत आपले अस्तित्व टिकवू पाहत होती. या संस्कृतीने जुने सगळेच गिळून टाकले होते. जुन्यातले फक्त रेल्वे स्टेशन आणि ही छोटीशी बाग एवढेच काय ते शिल्लक होते. बागसुद्धा आता टिकली एवढी दिसत होती. पूर्वीचे मित्र सोबती भेटायचे बंद होऊन देखील कितीतरी वर्षे लोटली होती. तरी या बागेत भेट देताना एखादा जुना सोबती भेटेल अशी वेडी आशा मनात असे. अलीकडे या बागेकडे कोणीच फिरकत नसे. शाळा बंद पडल्या होत्या. काही रिकाम टेकडे ते कुटत बसलेले असत किंवा गर्दुले सावज हेरीत असत. जीव मुठीत धरून ट्रॅफिक ओलांडून मी या बागेमध्ये पोचलो. 1-2 चुकार कुत्री सोडल्यास बाग रिकामीच होती. नाही म्हणायला एका बाकड्यावर एक मध्यमवयीन इसम बसलेला होता. थोडा पुढे गेलो आणि मनात आले, अरे हा चौगुले तर नव्हे. त्याच्या अगदी जवळ जाऊन पोचलो. अर्ध्याहून अधिक केस पांढरे झालेले, मूळचा गोरा रंग रापलेला, चेहरा चिंताग्रस्त आणि शून्यामध्ये नजर, पण तेच निळे डोळे. इतक्या जवळ उभा असूनही त्याला माझी चाहूल लागली नव्हती. पण हा नक्की तोच होता. मी हळूच हाक मारली, चौगुले, अबूजर, अबू. त्याने चमकून माझ्याकडे पाहिले. त्याच्या खिन्न नजरेत ओळखीचे भाव उमटले. गावडे, तू हाक मारली नसतीस तर ओळखलं नसतं तुला. त्याच्या चेहऱ्यावर हसू उमललं. किती साल झाले आपल्याला भेटून. किती आनंद झाला तुला भेटून, मी मनापासून म्हणालो. मी वरचेवर येत असतो इथे, पण अबू तू कधी दिसला नाहीस आतापर्यंत, मी म्हणालो. कंपनी बंद पडल्यापासून पहिल्यांदाच आलो. मी नीट पाहिल्यावर लक्षात आले की तू खूप बदलला होता. पूर्वीचा तो गोरापान, पिंगट केसांचा, निळ्या डोळ्यांचा, कमी बोलणारा, त्याच्या हसऱ्या चेहऱ्यापेक्षा त्याचे डोळे जास्त बोलायचे. आम्ही जवळपास एकाच वयाचे, एकाच वेळी कंपनीत लागलो.
आपण बरे आणि आपले काम बरे असा त्याचा खाक्या. कोणाशी भांडण तंटा नाही, वादविवाद नाही, कोणाशीही त्याचे वाकडे नव्हते आणि कोणाशी फारशी घसटही नव्हती. माझ्याशी मात्र त्याचे चांगले जुळे. बऱ्याचदा आम्ही डबा बरोबर खात असू. कंपनी सुटल्यावर स्टेशन बरोबर चालतच जात असू. तिथून आमच्या वाटा वेगळ्या होत. कधीकधी याच बागेत बसून 4 घटका सुखदुःखाच्या गोष्टी बोलत असू. तो कंपनीत लागला तेव्हा त्याची नुकतीच शादी झाली होती. त्याला एक छोकराही होता. त्याच्या पाकिटात त्या तिघांचा एकत्र फोटो असे. माझेही यथावकाश लग्न झाले आणि मीही संसाराला लागलो. मला पहिला मुलगा झाला तेव्हा पेढे देताना मी त्याला म्हणालो, अबू, तुझे अब्बा आणि माझे वडील एकाच वर्षी कोकणातून मुंबईत आले. तू डोंगरीमध्ये वाढलास तर मी गिरगावात, तिथून तू आलास गोवंडीमध्ये आणि मी गोरेगावात. तुला एक पोरगा अमन आणि आता मला पण एक मुलगा. आपल्या दोघांचे आयुष्य कसे समांतर आहे बघ. तो नुसताच हसला. त्याला गंमत वाटली होती. नाव काय देणार पोराला? आर्यन ठेवायचं ठरवलंय असं मी म्हणालो. त्यावर आम्ही दोघे हातात हात घालून खुशीने हसलो होतो. तो एकदा बोलता बोलता सहज म्हणाला, सगळीकडे गल्फमध्ये जायची धूम आहे, पण अब्बा म्हणतात कसे, 4 पैसे मिळतात म्हणून तिथं जाऊन हमाली करायची. पैका मिळेल पण इज्जत नाही गावायची. हा आपला मुलूक. इथे कमी पैसा भेटेल पण शिकायला मिळेल. गल्फमध्ये जाऊन हमालचा हमालच राहणार. अबू कामाला चोख, नव्या गोष्टी शिकू पाहणारा. बघता बघता असिस्टंट फोरमन झाला होता आणि मीही असिस्टंट स्टोअर कीपर होण्याच्यापर्यंत मजल गाठली होती. अब्बा कसे आहेत मी विचारले. अल्ला मियाला प्यारे झाले. 5 वर्ष झाली. पाठोपाठ आम्हीसुद्धा. सध्या काय काम करतोस? कंपनी बंद पडली तेव्हापासून मोप परेशानी झाली. 1700 जॉब केले पण एक पण धड नाही. तरी इमान सोडला नाही. काय वावगं काम केला नाही. तुझ्या भाभीचा शिलाईचा काम होता म्हणून निभलं. त्यात अब्बा अम्मीचा बिमारपणा. कंपनी बंद पडली नसती तर आतापर्यंत फोरमन तरी नक्की झालं असतं. पण गावडे, तुझा तरी बरा आहे ना? तुझ्यासारखं जवळपास छोट्या कंपनीत जॉब आहे, टेम्पररी. पगार नाही पूर्वीसारखा आणि अधूनमधून ब्रेक पण मिळत असतो. बायको डबा पाठवते 4 घरामध्ये म्हणून चाललंय. पण आता आम्ही गोरेगावात राहत नाही पूर्वीसारखे. आता कामोट्याला राहतो. आणि अबू तू मुंबऱ्याला. गावडे, मुंबईने टाकून दिला आपल्याला. आणि तो एकदम गप्प झाला. पोराचा शिक्षण नीट व्हावा एवढीच एक मुराद होती. शिक्षण बी किती महाग झाला. पहिल्यासारखं काय राहिलं नाही. गावडे, तुझा झील काय शिकतो? त्याच्या या प्रश्नाने इतका वेळ दाबून ठेवलेली खिन्नता माझ्या मनावर पसरली. कुठून सुरुवात करावी ते कळेना. 11वीला आहे. इंग्लिश मीडियम शाळेत टाकला होता चांगला शिकावा म्हणून. कॉम्प्युटर पण आणून दिला होता. 10वीला हवे तेवढे मार्क मिळाले नाही तेव्हा तो एकलकोंडा झाला. दिवसरात्र कॉम्प्युटर आणि मोबाईल, रात्र रात्र जागरण. विचारलं तर म्हणतो अभ्यास करतो. आताशात तर आमच्याशी बोलणंसुद्धा कमी कमी करत गेला होता. शेवटी ब्लू व्हेलने घात केला. ब्लू व्हेल म्हणजे काय? अबू म्हणाला. एक कॉम्प्युटरचा खेळ असतो. त्यात रोज एक चॅलेंज दिलं जातं. एक पूर्ण केलं की त्याहून अजून एक मोठं. खेळणारा त्यात गुंतत जातो. खऱ्या जगापासून तुटत जातो. त्याच नशेत राहू लागतो. शेवटचं चालत्या ट्रेनसमोर उभं राहण्याचं चॅलेंज होतं. तिथपर्यंत पोचला होता. रात्र पाळून येणारे दोघे होते. त्यांनी याला ट्रॅकवर उभा असलेला पाहिला आणि घरी आणला. त्याच्या हातावर ते ब्लू व्हेलचं चित्र होतं. पोलीस पण आले होते. ते म्हणाले, पोरावर काय लक्ष नाही तुमचं? मेल्याहून मेल्यासारखं झालं. जे काय आजपर्यंत करत आलो ते याच्यासाठीच. अल्लाची मेहरबानी, पोरगा परत आला. पण हे सगळं करणारे लोक कोण आहेत? त्यात त्यांचा काय फायदा? हे परदेशात सुरू झालं. कितीतरी तरुण पोरं या जाळ्यामध्ये अडकू लागली. अनेक देशामध्ये हे जाळं पसरलं आहे. आता आपल्या देशामध्ये पण आलं आहे.
रशियामध्ये हा गेम बनवणाऱ्याला पकडलं, तो तर 21 वर्षाचा पोरगा होता. तो म्हणतो की जगात बिनकामाचे, जगायची लायकी नसलेले फालतू लोक कचऱ्यासारखे भरलेले आहेत. त्याला या जगातून कायमचे हटवून त्याला या जगाची सफाई करायची आहे. भयंकरच आहे गावडे. मनाने खचलेले लोक शोधायचे, त्यांना मित्र आणि कुटुंबापासून तोडायचे, त्यांच्यावर आपला अंमल बसवायचा, आपण म्हणू ते करायला भाग पडायचे. गेम जिंकण्यासाठी आत्महत्या करायला सुद्धा तयार करायचे आणि मेले तरी त्यांचा आसुरी आनंद घ्यायचा. अबू स्तब्ध बसला होता. मी त्याला बागेत आल्यावर पाहिला तसाच. त्याचे डोळे भरून आले होते. त्यांनी दोन्ही ओठ घट्ट दाबून धरले होते. काही वेळ आम्ही तसेच बसून राहिलो. आम्ही दोघेच थोडे सावरल्यावर मी त्याला विचारलं, अमन आता मोठा झाला असेल ना? त्याला बरंच सांगायचं होतं, पण सुरुवात कशी करायची ते त्याला समजत नव्हतं. अमन शांत आणि सीधा पोरगा. 9वीत होता तेव्हा आम्ही आमचं जुना घर बदलला. नवी शाळा, नवा माहोल, नवे दोस्तदार. त्याने शिकून सवरून इंजिनियर व्हावा अशी आमची लय इच्छा. नवे दोस्त लोक, गल्फला असलेल्या मालदार लोकांची पोरं, शिक्षणात लक्ष कमी, हाईट जास्त. कंपनी बंद पडली, कितीतरी पैसे येणे बाकी होतं. अमन 12वी झाला आणि म्हणू लागला, शिकून सवरून काय करणार, पैसाच कमवणार. अब्बा, तुम्ही तवाच गल्फमध्ये गेला असताल तर आतापर्यंत खूप पैसा जमवला असताल. तुमचा टाईम अलग होता, आताचा टाईम अलग. आता शिकायला बी मोह पैसा लागतो. मी गल्फमध्ये जाऊन पैसा कमवेल. तुम्ही आणि आम्ही किती वर्ष हाल काढणार. आपल्या दोस्तदारांबरोबर गुदस्ता गल्फमध्ये गेला. तुमची चिंता दूर झाली म्हणायची. मी म्हणालो, पहिले 60 महिने नीट पैका पाठवत होता, खुशाली करवत होता, रजा काढून पण यायचा म्हणत होता ईदला. पण 4 महिने झाले त्याचं काय थांगपत्ता नाही. चौकशी करून करून थकलो. अडोस पडोसवाले काय काय बोलतात, रिश्तेदार नदर तुकवतात. त्याची संगत वाईट होती, गलत रस्त्याला लागला असं म्हणतात. मध्ये पोलीसवाले पण आले होते चौकशीला. आपण पुरी जिंदगी इमानदारीने वागलो, आतापर्यंत काय गलत काम केला नाही. तुझी भाभी पण रात रात जागून काढते. तकदीरमध्ये काय लिवला अल्ला जाणे. मी सुन्न झालो. काय बोलावे ते मला कळेना. मी हळूच त्याच्या खांद्यावर हात ठेवला. त्याचे डोळे आता कोरडे ठाक झाले होते, नजर शून्यात. असा किती वेळ गेला कोणास ठाऊक. संध्याकाळ होत आली होती. आकाशाला भेटलेल्या टॉवरच्या अकराळ विकराळ सावल्या त्या छोट्याशा बागेचा घास घेऊ पाहत होत्या. आम्ही दोघे काहीही न बोलता बसून होतो. इतक्यात अबू झटकन उभं राहिला. त्यांनी माझे दोन्ही हात आपल्या हातात घेतले. गावडे, त्याच्या डोळ्यात चमक होती. तू काय म्हणायचा? हां, समांतर. आपण दोघे समांतर आहोत. तुझा पोरगा तुला गावला. माझा अमन काय बी गलत काम करणार नाही. तो वापस येईल, नक्की वापस येईल. ह्याच बागेत भेटू आपण आजच्याच तारखेला, पुढल्या महिन्यात. येणार ना? दुसऱ्या क्षणी तो वळला. त्या रया गेलेल्या बागेबाहेर पडून जुन्या स्टेशनच्या दिशेने चालू लागला.